मारून बडबडलं मला येड लावलं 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 तिला येड लावलं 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 मला येड लावलं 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 तिला येड लावलं लावलं लावलं. जय शिवराय भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण एडे लावलं या ट्रेंडिंग सॉन्गवरती टेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे टेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, ऑलेट मशीन यामध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि चिकपिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ऑलेट मशीन ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे. इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. त्या इमेजपर्यंत आल्यानंतर तिथं आपल्याला इथं लेअर आपली वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर ब्लेंडिंग किंवा ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग अशी कमी करून 25% कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता आपले लेअर कट लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला लेअर कट कुठपर्यंत इथपर्यंत आपल्याला आपले लेअर कट लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला 2 ॲपची गरज पडणार आहे. आपल्याला एका इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपची गरज पडणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले आपल्याला त्या इंडियन कन्व्हर्टर ॲपमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पहिल्या बीटपर्यंत जे काय आपले लेअर कट असेल आपल्याला ते इथं लिहून घ्यायचे आहे. लिहून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला तर इथं खाली युनियन इंडियन फॉन्ट दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि त्याच्याच खाली तुम्हाला शेअर आणि कॉपी दिसणार आहे. त्या कॉपीवरती टच करून घ्यायचं आहे. कॉपीवरती टच केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आपल्या इंडियन फॉन्टमध्ये वापस यायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि तिथं आपल्याला ते पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. त्यानंतर इथं आपल्याला फॉन्टमध्ये जाऊन आपला मराठी फॉन्ट तिथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, 18 पेटीमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथे कमी करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कलर त्याचा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याला इफेक्ट द्यायचे आहेत. तर काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये गेल्यानंतर आपल्याला शेवटी जायचं आहे. तिथे आपल्याला एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि परत स्टार्टिंगला यायचं आहे आणि एक परत प्लसचा टॅप तिथं द्यायचा आहे. आणि आपल्याला ते जो आपला लेअर असेल तो आपल्याला इथं खालपर्यंत असा ओढून घ्यायचा आहे. ओढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत थोडंसं समोर जायचं आहे. इथपर्यंत समोर जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे क्रूमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथे एक क्रू आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या टेक्स्टला इथं आणखी एक इफेक्ट आपल्याला देऊन द्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्या टेक्स्टवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं फ्लिप लेअर हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. फ्लिप लेअर हा इफेक्ट सर्च केल्यानंतर आपल्याला त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं बरोबर मधामध्ये यायचं आहे. मधामध्ये आल्यानंतर काय करायचं, आपल्याला तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. परत एक शेवटी आल्यानंतर एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. परत आपल्याला इथं स्टार्टिंगला एक प्लसचा टॅप तिथं द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शेवटच्या प्लसच्या टॅपपर्यंत यायचं आहे. शेवटच्या प्लसच्या टॅपपर्यंत आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं 60 डिग्री आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. 60 डिग्री वाढवून घेतल्यानंतर परत आपल्या मधातल्या प्लसच्या टॅपपर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं -10 करून घ्यायचं आहे.
-10.6 करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आता -90 आपल्याला तिथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. आपल्या इथं अशा पद्धतीने इफेक्ट तयार होऊन जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या टेक्स्टवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. तिथून आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं दुसरे टेक्स्ट लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं, परत इंडियन फॉन्टमध्ये जायचं आहे. इंडियन फॉन्टमध्ये गेल्यानंतर हे टेक्स्ट आहेत ते आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्या समोरचे जे काही टेक्स्ट असतील ते इथं लिहून घ्यायचे आहेत. आणि परत आपल्याला इंडियन युनिकॉर्न फॉन्ट त्याच्यावरती टच करायचं आहे. आणि आता खाली शेअरच्या बाजूला कॉपीचा ऑप्शन आहे, परत त्याच्यावरती टच करून आपल्याला आपल्या कॉपी करून घ्यायच्या आहेत आणि अलाइट मोशन ॲपमध्ये वापस यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, परत आपल्या दुसऱ्या टेक्स्टवरती टच करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला इथं हे टेक्स्ट जे आहेत ते आपल्याला तिथं कट करून घ्यायचे आहेत. आणि आपण जे कॉपी केलेले आहेत ते आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला लेअर इथं पेस्ट करून द्यायचे आहे. परत आपल्याला तिथं इंडियन फॉन्टमध्ये जाऊन आपले पुढचे समोरचे टेक्स्ट इथं कॉपी करून घेऊन इथं पेस्ट करून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथं लेअरिकर लिहून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करून सर्व लेअरिकर इथं लिहून घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व टेक्स्ट इथं लिहून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपले आता जे काही फोटो असतील ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं फटाफट सर्व इमेजेस आता ॲड करून घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं यायचं आहे. 7.23 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे. एक शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. शॅडोच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तिथं व्हाईट कलर वरती घेऊन घ्यायचा आहे आणि ब्लॅक कलर आपल्याला इथं खाली घेऊन घ्यायचा आहे. खाली घेऊन घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं व्हाईट कलरवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने तिथं इरेजर करून घ्यायचं आहे आणि आपला शॅडो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जाऊन आपल्याला इथं एक आपण टेक्स्ट पेनजी दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि मुळात ट्रान्सपरंट जो आपल्याला तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला दोन्ही PNG आपले लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे शेकीबेक द्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत त्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथं आल्यानंतर तो इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत आता हा इफेक्ट कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे, तर हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करत जायचा आहे. इथं आपण परत एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला तो एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला त्या समोरचे इमेजेस आपल्याला घेत जायचं आहे. जेवढे पण तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत, जिथे एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत तो इमेज तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि बाकी सर्व इमेजेसला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे.
समोर आल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेला आहे, जिथं दिलेला आहे तो इमेज आपण सोडलेला आहे, त्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जिथे तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे तिथे तिथं हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. परत एक शेप इमेज घ्यायचा आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला कलरमध्ये जाऊन त्याचा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, इथपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि आपला तो शेप इमेज तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि सिम्पल टार्न फेड हा इफेक्ट आपल्याला तिथे घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं शेवटी यायचं आहे आणि परत एक प्लसचा टॅप तिथं द्यायचा आहे. प्लसचा टॅप दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला तिथं तो इफेक्ट पोझिशन त्याची वाढवून घ्यायची आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही पोझिशन त्याची ठेवल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.